नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc ऐकूमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तारीख आहे 6 ऑक्टोबर 2020. तर आजच्या दिवशी आयोगातर्फे एक महत्त्वपूर्ण माहिती आली आहे बघा. ही माहिती काय आपण पाहू. तर प्रसिद्धीपत्रक म्हटलं जातं. विषय बघा, राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2020 परीक्षेच्या आयोजनाबाबत. तारीख आहे 6 ऑक्टोबर 2020 म्हणजे आजच्या दिवशी. तर बघा, डिटेलमध्ये वाचू. शासन सेवेतील विविध संवर्गातील पदभरतीकरता राज्यातील विभिन्न मागास प्रवर्गातील व्यक्तींना पुरेसे प्रतिनिधित्व मिळावे या हेतूने राज्य शासनाकडून वेळोवेळी धोरणात्मक निर्णय घेऊन त्यानुसार मागासवर्गीयाकरता शासन सेवेतील पदे आरक्षित ठेवली जातात. आरक्षणासंदर्भात शासनाने त्या वेळीचे धोरण, संबंधित संवर्गातील रिक्त पदाची संख्या व भरवायची पदसंख्या यांना अनुसरून शासनाकडून बिंदू नामावलीच्या आधारे सामाजिक व समांतर आरक्षणीय भरवायच्या पदांच्या आरक्षणीय तपशील आयोगास निवड प्रक्रिया राबवण्याकरता मागणीपत्राद्वारे उपलब्ध करून देण्यात येतो. म्हणजे याचा अर्थ काय कळला, म्हणजे ज्यावेळी ॲडव्हर्टाईज काढली ज्या आयोगाने किंवा सरकारमार्फत जे मागणीपत्र काढतं बघा, त्यावेळी त्यांच्यामार्फत जे आरक्षण होतं त्यानुसारच आयोगाने काय केले, ते प्रसिद्धीपत्र काढलं होतं आणि त्यानुसारच संख्या भरली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर बघा, शासनाकडून प्राप्त मागणीपत्र व संबंधित पदाचे सेवा प्रवेश नियम यास अनुसरून आयोगाकडून संबंधित पदाच्या भरतीकरता जाहिरात विज्ञापित म्हणजे ॲडव्हर्टाईज म्हटलं जातं करून निवड प्रक्रिया राबवण्यात येते. सदर कार्यपद्धतीनुसार निवड प्रक्रिया राबवून संबंधित पदावरील नियुक्तीकरता पात्र उमेदवारांची शासनाकडून शिफारस करण्यात येते. ती माहिती सर्वांना. नंतर पुढे बघा, शासन सेवेतील विविध संवर्गातील पदभरतीकरता राज्यातील विभिन्न मागास प्रवर्गातील व्यक्तींना पुरेसे प्रतिनिधित्व मिळावे या हेतूने राज्य शासनाकडून वेळोवेळी धोरणात्मक निर्णय घेऊन त्यानुसार मागासवर्गीयाकरता शासन सेवेतील पदे आरक्षित ठेवली जातात. आरक्षणासंदर्भातील शासनाने त्यावेळीचे धोरण, संबंधित संवर्गातील रिक्त पदसंख्या व भरायची पदसंख्या यास अनुसरून शासनाकडून बिंदू नामावलीच्या आधारे सामाजिक व समांतर आरक्षणीय भरवायच्या पदाच्या आरक्षणीय तपशील आयोगास निवड प्रक्रिया राबवण्याकरता मागणीपत्राद्वारे उपलब्ध करून देण्यात येतो. शासनाकडून प्राप्त मागणीपत्र व संबंधित पदाचे सेवा प्रवेश नियम यास अनुसरून आयोगाकडून संबंधित पदाच्या भरतीकरता जाहिरात विभानित करून निवड प्रक्रिया राबवली येते. सदर कार्यपद्धतीनुसार निवड प्रक्रिया राबवून संबंधित पदावरील नियुक्तीकरता पात्र उमेदवारांची शासनाकडून शिफारस करण्यात येते. म्हणजे इथं काय सांगितले, म्हणजे आयोग आहे बघा, शासनाकडून जेवढे मागणीपत्र येतं किंवा कोणत्या पदसंख्येसाठी म्हणतो आपण आरक्षणानुसार बघा, जेवढे जागा भरायच्यात त्या जागाचं मागणीपत्र येतं त्यानुसार आयोग भरत असतं. एवढाच अर्थ त्यावरून निघतं. आता दुसरा पॉईंट महत्त्वपूर्ण आहे बघा, राज्यसेवा या ठिकाणी मित्रांनो. ओके, हा दुसरा पॉईंट चालू झाला आहे. तर बघा, राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2020 करता आयोगाकडून दिनांक 23 सप्टेंबर 2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये म्हणजे डिसेंबर 2019 जी जाहिरात आली राज्यसेवेची त्यानुसार बघा, शासनाच्या मागणीनुसार विविध सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणाच्या तपशिलासह सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी भरण्यात येणाऱ्या पदाची संख्या नमूद करण्यात आली होती. म्हणजे जी संख्या त्यावेळी भरली होती त्यानुसार सांगितलं आहे. नंतर तसेच सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे SCBC उमेदवारांच्या सदर प्रवर्गातील अर्जही स्वीकारण्यात आलेले आहेत. तसेच बघा, दिनांक 11 ऑक्टोबर 2020 रोजी नियोजित पूर्वपरीक्षेसाठी प्रवेश प्रमाणपत्रे ही सर्व उमेदवारास उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजे हॉल तिकडे दिलं आहे. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाच्या आरक्षणाच्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल न्यायालयीन प्रकरणी मान्य सर्वोच्च न्यायालयाने 9 सप्टेंबर 2020 रोजी 9 सप्टेंबरला बघा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला होता. दिलेल्या अंतरिम आदेशाच्या अनुषंगाने सद्यस्थित आयोगामार्फत सुरू असलेल्या विविध संवर्गाच्या निवड प्रक्रियेसंदर्भात उपस्थित होत असलेल्या मुद्द्याच्या संदर्भात आयोगाकडून दिनांक 16 सप्टेंबर 2020 रोजी पत्राद्वारे शासनाकडे विचारणा करण्यात आली. म्हणजे आयोगाने ज्यावेळी निकाल सर्वोच्च न्यायालयाचा त्यानंतर एक आठवड्यानंतर 16 सप्टेंबरला बघा शासनाकडे पत्राद्वारे विचारणा केली. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या अंतरिम आदेशाच्या अनुषंगाने सदर मुद्द्याच्या संदर्भात शासनाकडून घेण्यात येणाऱ्या धोरणात्मक निर्णयानुसारच आयोगाकडून निवड प्रक्रिया संदर्भात पुढील कारवाई करण्यात येईल. इथं वाक्य नीट वाचा, मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या अंतरिम आदेशाच्या अनुषंगाने. ओके, इथं समजलं. सदर मुद्द्याच्या संदर्भात म्हणजे जे निकाल आला बघा त्या संदर्भात शासनाकडून घेण्यात येणाऱ्या धोरणात्मक निर्णयानुसार म्हणजे शासन म्हणजे राज्य शासनाकडून जे धोरणात्मक निर्णय असणार आहे बघा त्या निर्णयानुसारच आयोगाकडून निवड प्रक्रिया संदर्भात पुढील कारवाई करण्यात येईल. याचा अर्थ काय होतो, जे शासन ठरवणार आहे तेच आयोग या ठिकाणी करणार आहे. म्हणजे जे निकाल आला आहे त्याच्यावर जर शासनाचं काही डिसिजन असेल त्या डिसिजन आयोग पाळणार आहे असं त्याचा अर्थ निघतो. पुढील कारवाई करण्यात येईल. म्हणजे परीक्षासुद्धा त्या संदर्भात असेल. परीक्षेबद्दल काही सांगितलं नाही याच्यामध्ये बघा, फक्त जे आरक्षणाचा निर्णय बघा ते राज्य शासनावर डिपेंड राहणार आहे असं सांगितलं. ओके, त्यानंतर बघा, राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2020 तसे आयोगाकडून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SCBC द्वारा आरक्षण पदसंख्या दर्शवली तर कोणतीही परीक्षा
निवड प्रक्रिया यांचे निकाल जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी सांगितलं नाही की जी संख्या आहे तीच राहणार आहे का कमी होणार आहे, यात स्पष्ट आयोगाने काय केलं, राज्य सरकारवर ढकलून दिलं की तुम्ही आता जे सरकार ठरवणार आहे राज्य सरकार, त्यावरच आम्ही पदसंख्या किंवा जी भरणार आहे ती संख्या असणार आहे किंवा आरक्षण लागू का नाही हे सर्व राज्य शासनावर डिपेंड आहे. ओके, म्हणजे आयोगाने काय केलं, स्वतःचा हात काढून टाकला, राज्य शासनावर ढकलून दिला. ओके, म्हणजे उल्लेख याच्यामध्ये स्पष्ट आहे की एक म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला बघा, न्यायालयामध्ये स्पष्ट सांगितलं इथून मागे जी पदसंख्या भरलेली, ओके, पदसंख्या जी भरली ती तेवढीच ती भरली त्यांचे काही जाणार नाही. पण इथून पुढे जे पदभरती होणार आहे, समजा एक्झाम्पल आता जी राज्यसेवेची एक्झाम होणार आहे तर त्यासाठी तो सरळचा अर्थ निघाला जातो सुप्रीम कोर्टाद्वारे की हे आरक्षण त्यासाठी लागू नसणार आहे. ओके, त्याच्यामुळे काय झालं, आयोग आणि राज्य शासनामध्ये थोडं कन्फ्युजन चालले, म्हणून आयोगाने स्वतःचा हात काढून घेतला आणि राज्य सरकारवरच ढकलून दिली. ही एवढीच फक्त नोटिफिकेशन आहे, याचा अर्थच निघतो. आणि ही एक्झाम होणार आहे का नाही याबाबत क्लिअरिफिकेशन अजून म्हणजे त्याबाबत काहीच सांगितलं नाही. फक्त सांगितलं जे आपण म्हटलं 2-3 दिवसापूर्वी जी नोटिफिकेशन आली त्याच्यामध्ये सांगितलं की 11 ऑक्टोबरला ही एक्झाम होणार आहे. पण बघा राज्य शासनाकडून असं क्लिअरिफिकेशन नाही आलं की याच्यासाठी आरक्षण लागू आहे का नाही. फक्त आयोगच सांगतं. आयोगाची आणि राज्य शासनाची जर बोलणी झाली, कधी झाली मागणी आपण म्हणतो पत्राद्वारे, कधी झाली 16 सप्टेंबरला झाली, त्यानंतर अजून झाली नाही. आयोगसुद्धा हात काढून घेते. ओके, तर मित्रांनो तुमची काय प्रतिक्रिया आहे यावर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.